गाइज, वेलकम बॅक टू द चॅनल। तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर परत एकदा खूप खूप स्वागत आहे। आज मी आलेलो आहे आपल्या लोणावळ्यामध्ये आणि लोणावळ्यामध्ये एक खरंच खूप सुंदर जागा आहे, खूप मस्त ठिकाण आहे ज्याचं नाव आहे नारायणी धाम। सो माझा बरेच दिवस प्लॅन होता इथे यायचा, पण समहाऊ आज पॉसिबल झालेलं आहे। सो आज मी आलेलो इथे नारायणी धामला आणि तुम्हाला ही एक नवीन जागा दाखवण्यासाठी इथे आलेलो आहे। सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। माझं नाव आहे अंकित आणि तुम्ही बघत आहात लॉंग ड्राइव्ह अवे। मित्रांनो, इथे नारायणी धाममध्ये यांची स्वतःची एक गोशाळा पण आहे आणि तिथे जवळपास नाही म्हटलं तरी एक 35-40 तरी गायी असतील, ज्याचं इथे रेग्युलर बेसिसवरती त्यांचं पूर्ण देखभाल केली जाते, त्यांना व्यवस्थित खायला दिलं जातं। आणि अजून एक अशी गोष्ट आहे की इथे हे आपल्याला स्वतःला म्हणजे समजा जर कोणाला स्वतः गायींना चारा द्यायचा आहे किंवा काही खायला प्यायला द्यायचं आहे, सो हे तिथे अलाउ करतात। इथलं जे मंदिराचं मॅनेजमेंट आहे ते, आपली काही इच्छा असेल आणि तुम्हाला जर काही गोदानचं जर करायचं असेल तर ते तुम्ही इथे येऊन करू शकता। मित्रांनो, इथे जवळपास 40 गायी आहेत यांच्या गोशाळेमध्ये आणि त्यांचे वेगवेगळे नावं जे आहेत ते सुद्धा इथे लिहिलेले दिसतात। जसे इथे कृष्णा आहे, इथे हिरण्यवर्ण आहे किंवा इथे गोमती आहे, सो असे रामगंगा आहे। सो असे वेगवेगळे नावं सुद्धा आहेत या गायींचे आणि जे आपल्याला इथे त्यांच्या फलकांद्वारे दाखवले जातात।
मित्रांनो, नारायणी धाम हे ठिकाण लोणावळ्यापासून हार्डली 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरती आहे. इथे ॲक्च्युली असं आहे की इथे तुम्ही येऊन इथे दर्शन तर घ्यायचंच, सोबत इथे शेजारी गोशाळा आहे, गोशाळेला सुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि तसंच इथे प्रसादही मिळतो, जो नॉर्मल 100 ते 150 रुपये पर पर्सन एवढा चार्ज असतो त्याचा. आणि प्रसाद म्हणजे फुल फ्लेज जेवणच असतं. आणि सोबतच हे असं आहे की तुम्ही तुमचं जर काही इव्हेंट्स वगैरे असतील, जर लग्न वगैरे जरी असेल तर ते सुद्धा या नारायणी धाममध्ये कंडक्ट होत असतं. हे एक मोठा हॉल आहे, सोबतच इथे राहण्याची सोयसुद्धा केली जाते. इथे रूम्ससुद्धा आहेत आणि वेगवेगळ्या कॉस्टच्या रूम्स आहेत, ज्या ॲप्रॉक्सिमेट 1,500 रुपयापासून ते 4 ते 5,000 रुपयापर्यंत एवढ्या कॉस्टमध्ये आपल्याला रूम्सही मिळतात. आणि शेजारीच इथे मंदिराच्या बाजूला इथे कॉटेजेससुद्धा आहेत. सो असं एक कंबाईंड पॅकेज तुम्हाला इथे मिळू शकतं जर तुम्ही इथे आलात तर. मित्रांनो, जसं मी म्हणालो तसं इथे लग्न वगैरे सुद्धा होत असतात. सो इथे ऑलरेडी एक लग्नाचा कार्यक्रम चाललेला आहे आणि त्यांचं आतमध्ये फंक्शन आणि जेवण वगैरे सगळं चाललेलं आहे. सो हे म्हणजे मंदिर परिसर जर तुम्हाला बघायचं असेल तर हे इथे हॉल आहे आणि या बाजूला माझ्या हे मंदिर आहे. सो इतकं समोरासमोर तुम्हाला इथे एखादं लग्न कार्य कुठलं जे हवं असेल तर ते इथे तुम्ही करू शकता. मित्रांनो, जसं मी तुम्हाला म्हणालो, इथे यांच्या स्वतःच्या रूम्ससुद्धा असतात या मंदिरामध्ये. आणि तसंच आता तुम्हाला दाखवायला एक रूममध्ये आलेलो आहे. सो इथे अशी एक रूम आहे, जी AC रूम आहे विथ अटॅच टॉयलेट बाथला. जो रूम रेट आहे हा खूपच नॉमिनल रूम रेट्स आहेत इथे. सोमवार ते गुरुवार जे असतात याचा रेट असतो 1400 रुपये. तसंच विकेंडला म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार ह्या 3 दिवसाचा रेट असतो 2,000 रुपये. 2,000 रुपयेसुद्धा फार काही जास्ती नाही आहे. आपण जर एखाद्या हॉटेलमध्ये वगैरे गेलो तर 3-4 हजार रुपयाची रूम ही फारच इझिली आपल्याला मिळते. पण ही इथे जी आहे ही त्याच्यापेक्षाही खूप कमी कॉस्टमध्ये रूम्स अवेलेबल आहेत. मित्रांनो, सगळं दर्शन वगैरे झाल्यावरती आता फायनली आपण आलेलो आहे भोजन कक्षेमध्ये, अर्थातच प्रसाद घ्यायला. सो आता बघूया तिथे प्रसादामध्ये काय काय मिळतं ते. मित्रांनो, आत्ताच जेवण झालं आमचं. काय सुंदर जेवण होतं तुम्हाला सांगतो. इथे नक्की एकदा तरी विजिट करा आणि इथे आल्यावर एकदा तरी प्रसाद घ्या. खूप सुंदर प्रसाद आहे आणि खूप सुंदर मंदिर आहे. तर मंडळी, आजचा नारायणी धामचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे खालती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. आपल्या चॅनलमुळे तुम्हाला जर एक नवीन ठिकाण कळलेलं असेल तर या व्हिडिओला एक लाईक तो बनता आहे. तेवढं खालती लाईक बटनला हिट करा आणि तसंच तुमच्या ओळखीच्यांसोबत, तुमच्या मित्रमंडळींसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आपण भेटूतच पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.